शेतकऱ्याचं आराध्य दैवत विठुराया याला आर्त हाक मारल्याशिवाय शेतकरी राहत नाही। अशीच साथ घालण्यासाठी मी योगीराज माने यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची रचना सादर करावी। कोरडी विहीर आणि कोरडेच आड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। कोरडी विहीर आणि कोरडेच आड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। एक टक्क डोळा कसा आभाळाला बघतो, बाप माझा पावसाच्या आशेवर जगतो। एक टक्क डोळा कसा आभाळाला बघतो, बाप माझा पावसाच्या आशेवर जगतो। काळ्या भोर वावरात ढगाला तू धाड रे, काळ्या भोर वावरात ढगाला तू धाड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। जीव गेला नदीचा पाय खोडी धरण, कुणब्याच्या नशिबात बारमाही मरण। जीव गेला नदीचा पाय खोडी धरण, कुणब्याच्या नशिबात बारमाही मरण। काळ्या भोर आभाळाचा कोपरा तू फाड रे, काळ्या भोर आभाळाचा कोपरा तू फाड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। दाव जरा विठ्ठला त्या पावसाला धाक तू, आणि कसं सांगू देवा तुला जगताचा बाप तू। दाव जरा विठ्ठला त्या पावसाला धाक तू, कसं सांगू देवा तुला जगताचा बाप तू। पावसाच्या काळजाच खोल तू कवाड रे, पावसाच्या काळजाच खोल तू कवाड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। कोरडी विहीर आणि कोरडेच आड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे, धाव माझ्या विठ्ठला तू पाऊस पाड रे। समस्याचा डोंगर जरी शेतकऱ्याच्या समोर उभा ठाकला तरी शेतकरी हा कणखरपणे आशावादाकडनं समाजाकडं आणि जीवनाकडं बघत असतो। हाच आशावाद जो आहे हाच मजबूत ठेवत असतो शेतकऱ्याला, तोच मजबूत राहावा हीच आमची या कार्यक्रमाच्या निमित्ताने भावना आहे। तर यानंतरची कविता सादर करण्यासाठी बबन सखाले यांना विनंती करतो। लाही लाही झाला जीव, नाही पाऊस ना पूर, लाही लाही झाला जीव, नाही पाऊस ना पूर। रानो माळ पांगली पाकरे दूर, रानो माळ पांगली पाकरे दूर। भेगा भुईला पडल्या जणू काळीज फाटल, भेगा भुईला पडल्या जणू काळीज फाटल। ढेकळाच्या सरी मदिरे लाटल, ढेकळाच्या सरी मदिरे लाटल। वार सुटल काहूर खोंड धावते चौखूर, वार सुटल काहूर खोंड धावते चौखूर। रानो माळ पांगली पाकरे दूर, रानो माळ पांगली पाकरे दूर। कसा उदास लागाव चिटपाखरू दिसना, कसा उदास लागाव चिटपाखरू दिसना। वैरे दुष्काळाचे घाव रे सोसना, वैरे दुष्काळाचे घाव रे सोसना। मान टाकली बैलान
माती खासते या खूर मन क्या बात है. टाकली बैलान माती घासते या खूर रानो माळ पांगली पाकरे दूर वा वा. रानो माळ पांगली पाकरे दूर नाही सोडणार आशा वाट उद्याची पाहिन वा. नाही सोडणार आशा वाट उद्याची पाहिन घरट्याला सावरीत मी राहीन वा. घरट्याला सावरीत मी राहीन उन झेलीन डोईव जरी दाटला हा ऊर उन झेलीन डोईव जरी दाटला हा ऊर रानो माळ पांगली पाकरे दूर रानो माळ पांगली पाकरे दूर. आजवर जे काही साहित्य लिहिलं ग्रामीण असेल शेतकऱ्याच्या जीवनावरती असेल ते सगळं साहित्य जे शब्दबंबाळ आहे पंचतारांकित साहित्य लिहिलं गेलं. वास्तवदर्शी साहित्य ज्या पद्धतीने जेवढ्या प्रमाणात यायला पाहिजे होतं त्या प्रमाणात त्याचबरोबर लोकांपर्यंत पोहोचलं नाही. महाराष्ट्रात पहिल्यांदा IBN लोकमत ही वृत्तवाहिनी शेतकऱ्याचं खरं जगणं शेतकऱ्याची मुलं आपल्या शब्दात ज्यावेळेस चितारतात त्यावेळेस मला वाटतं हे शेतकऱ्याचं म्हणणं जे आहे ते सगळ्या समाजापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. कविता सादर करण्यासाठी मी सागर शिंदे यांना विनंती करतो त्यांनी त्यांची कविता सादर करावी. कवितेचं शीर्षक आहे माय. इकून टाक पोरा जमीन बाद झालं कसनं इकून टाक पोरा जमीन बाद झालं कसनं घरावरचा कौल बदलना बापजाद्यांपासनं वा. इकून टाक पोरा जमीन बाद झालं कसनं घरावरचा कौल बदलना बापजाद्यांपासनं शेणा मातीतल्या माणसाच्या आता जगाला वाटते घाण शेणा मातीतल्या माणसाच्या आता जगाला वाटते घाण आणि जग पोचणाऱ्या पोशिंद्याची इथं कुणाला जाण शेणा मातीतल्या माणसाच्या आता जगाला वाटते घाण जग पोचणाऱ्या पोशिंद्याची इथं कुणाला जाण उलथी पालती होते दुनिया रोज सोन्या नाण्यात उलथी पालती होते दुनिया रोज सोन्या नाण्यात आपलं मात्र हाल पोरा बैल जसा घाण्यात उलथी पालती होते दुनिया रोज सोन्या नाण्यात आपलं मात्र हाल पोरा बैल जसा घाण्यात इकाव म्हटलं तरी पोरा मोप वाटतं वंगाळ इकाव म्हटलं तरी पोरा मोप वाटतं वंगाळ अरे आभाळ सारं फाटलंय आता कुठं लावतो ठिकाण इकाव म्हटलं तरी पोरा मोप वाटतं वंगाळ आणि आभाळ सारं फाटलंय आता कुठं लावतो ठिकाण. मग मुलगा म्हणतो बाप्पाला कुठलीच माती वांज नसते बा ओळखायची असते आपण किंमत कुठलीच माती वांज नसते बा ओळखायची असते आपण किंमत अरे पुरा खालच्या लवाळ्याकून घेऊ आपण सुद्धा थोडी हिंमत कुठलीच माती वांज नसते ओळखायची असते बा आपण तिची किंमत आणि पुरा खालच्या लवाळ्याकून आपण सुद्धा घेऊ थोडी हिंमत. आज पातर सोसलं बा अजून सोसू कष्ट आज पातर सोसलं बा अजून सोसू कष्ट अरे एक दिस जिंदगीचं काढून टाकू उष्ट आज पातर सोसलं बा अजून सोसू कष्ट अरे एक दिस जिंदगीचं काढून टाकू उष्ट नको इकूस बा जमीन बापजाद्यांचं काळीज आहे नको इकूस बा जमीन बापजाद्यांचं काळीज आहे अरे जग दुनिया मरू दे पर आपल्यासाठी तीच माय जग दुनिया मरू दे पर आपल्यासाठी तीच माय. दुष्काळ सुद्धा सरकारला आता दुष्काळ वाटत नाही दुष्काळ सुद्धा सरकारला आता दुष्काळ वाटत नाही नुसताच घोषणांचा भडीवार आमची साधी चूल सुद्धा पेटत नाही आणि दुष्काळ सुद्धा सरकारला आता दुष्काळ वाटत नाही. शेतामधलं पीक डोळ्यात देखत करपून गेलं शेतामधलं पीक डोळ्यात देखत करपून गेलं दुबार पेरणीचं संकट पुन्हा आमच्या बोकांडी आलं शेतामधलं पीक डोळ्यात देखत करपून गेलं दुबार पेरणीचं संकट पुन्हा आमच्या बोकांडी आलं. केंद्राचं पाणी पथक गावामध्ये येऊन जातं केंद्राचं पाणी पथक गावामध्ये येऊन जातं
एअर कंडिशन गाडीमधूनच दुष्काळाचा आढावा घेतं. केंद्राचं पाणी पथक आमच्या गावात येऊन जातं, एअर कंडिशन गाडीमधूनच दुष्काळाचा आढावा घेतं. माती मोल जिन आमचं त्यांना जिनं वाटत नाही. दुष्काळ सुद्धा सरकारला आता दुष्काळ वाटत नाही. बाप माझा हाय विठू माय रखुमाई खरी. बाप माझा हाय विठू माय रखुमाई खरी. पांडुरंगा सांग मग मी का पहावी पंढरी. मी का पहावी पंढरी. कसा राबतोय माझा बघ बाप हा शिवारी. वा वा. टप टप घाम वाजे जसा मृदुंग गाभारी. जसा मृदुंग गाभारी. बाप माझा हाय विठू कशी राबते रमाय नाद काकणांचा भारी. कशी राबते रमाय नाद काकणांचा भारी. सरटाळची पळ्यांना त्याची येईल का खरी. त्याची येईल का खरी. बाप माझा हाय विठू. देव जगाचं पंढरी माझ देव माझ्या घरी. स्वतः राहून उपाशी देई जगाला भाकरी. देई जगाला भाकरी. बाप माझा हाय विठू. कधी कोरडा निओला येई दुष्काळ विषारी. कधी कोरडा निओला येई दुष्काळ विषारी. मग तू का उभासा कटी ठेवून या करी. कटी ठेवून या करी. बाप माझा हाय विठू. नाही दिलास पाऊस दिल्या डोळ्या मंदी सरी. नाही दिलास पाऊस दिल्या डोळ्या मंदी सरी. बीज वावरी पेरला उग वला फास दोरी. उग वला फास दोरी. बाप माझा हाय विठू. कशी भेगाळली खोल जणू भुई ही आजारी. कशी भेगाळली खोल जणू भुई ही आजारी. लाज वाटू दर तुला कळ लागू दे जिव्हारी. कळ लागू दे जिव्हारी. बाप माझा हाय विठू. नको घेऊ गळफास नको गाठूस विहीर. नको घेऊ गळफास नको गाठूस विहीर. माझ्या कष्टकरी बापा सोडू नको धीर. नको घेऊ गळफास नको गाठूस विहीर. माझ्या कष्टकरी बापा सोडू नको धीर. तुझ्यामुळे देश माझा सुजलाम सुफलाम. साऱ्या जगात पवित्र तुझ्या निढळाचा घाम. तुझ्यामुळे देश माझा सुजलाम सुफलाम. साऱ्या जगात पवित्र तुझ्या निढळाचा घाम. घाम सांडलेलं रान जणू कष्टाचं मंदिर. माझ्या कष्टकरी बापा सोडू नको धीर. येता वाईट विचार पोरा बाळाला बघाव. रात सरता दिवस येतो आशेन जगाव. येता वाईट विचार पोरा बाळाला बघाव. रात सरता दिवस येतो आशेन जगाव. सारू डोंगर बाजूला पाय रोवून खंबीर. सारू डोंगर बाजूला पाय रोवून खंबीर. माझ्या कष्टकरी बापा सोडू नको धीर. तुझी एक ललकारी नाचे पाखराचा थवा. वेरुळ अजिंठ्याची लेणी तुझ्या हाताचा तळवा. तुझी एक ललकारी नाचे पाखराचा थवा. वेरुळ अजिंठ्याची लेणी तुझ्या हाताचा तळवा. तूच लिहितो हरेक. तूच लिहितो हरेक घरट्याची तकदीर. तूच लिहितो हरेक घरट्याची तकदीर.
माझ्या कष्टकरी बापा असा सोडू नको धीर, वा वा. नको घेऊ गळफास, नको घेऊ गळफास, नको गाठूस विहीर. माझ्या कष्टकरी बापा असा सोडू नको धीर, माझ्या कष्टकरी बापा असा सोडू नको धीर. माती भिजल तापल रानवयात येईल, तारुण्याची नवलाई उभा शिवार गाईल. वा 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 वा. उभा शिवार गाईल. आसुसलेली माती, आसुसलेली माती पाणी पोटात घेईल, आसुसलेली माती पाणी पोटात घेईल. उजवूनी कुसबी मातीत रुजल, बांध झुरल मुरल, बांध झुरल मुरल उभ्या पांदीला मिळल, बांध झुरल मुरल उभ्या पांदीला मिळल. डोक मांडीव ठेवून वारा मल्हार गाईल, माती भिजल तापल रानवयात येईल, तारुण्याची नवलाई उभा शिवार गाईल. उन्ह उरात घेऊन, उन्ह उरात घेऊन कणीस पोटूशी झालं, उन्ह उरात घेऊन कणीस पोटूशी झालं. चेहरा पानात लपवून ताटला जायाला, माती भिजल तापल रानवयात येईल, तारुण्याची नवलाई उभा शिवार गाईल. आगटीच्या दघीन, आगटीच्या दघीन दान पोटात उबल, आगटीच्या दघीन दान पोटात उबल. दिन रात देखल इथ इमान रावल, माती भिजल तापल रानवयात येईल, तारुण्याची नवलाई उभा शिवार गाईल. श्रम कसून ओतल, श्रम कसून ओतल सोन मातीला पिकल, श्रम कसून ओतल सोन मातीला पिकल. शिवाराच्या पदरान हिरव सपान खेळलं. शेतात राबणाऱ्या बळीराजाचं घराणं आपण बळीराजाच्या या कवितांमधून अनुभवलं. जरी दुष्काळाच्या झळा असल्या तरी हिरवं सपान घेऊन आपण आज इथेच थांबूयात. पाहत राहा फक्त IBN लोकमत.